आलो आणि काय व करतलं ह्या उनच नाही म्हणे असं खायला बॅटरी बंद झाली आता काय करतंय काय करतलंय लागतं कसो ओके भेट नाही ना मशान मध्ये मशानात देव दिसता काय करतलं बाळा जाऊ दे तुला त्या बाबाक तरी विचारू पाहिजे आम्ही आपण भेट नाही ना बाबा बाबा नमस्कार करते अरे काल मी घराकडे येताना ना मशानात सूर्य होतो मशानात बघलोय ना कोणतरी तो दिवस घेऊन जाताना माका भय दिसलो बाबा काय करूचा सांगते यात मामा आता बघते मी काच जोडते बाबा देवचा काहीतरी चूक भूल झाली त्याची तू काही नड असा भागवचा लागताना मी सांगतो असा कर 5 केळी 5 तुळशी पत्रा आणि 1 पानाचा व्हिडिओ मला मस्त असते काय चूक भूल झाली ना त्याची क्षमा माग त्याला सामील करून घे आणि मागे न वाहता सरळ घराकडे ये जा तुझं काम होताला पैसे काही दक्षिणा ठेव गया जा तू भिया नको बरोबर ठीक चांगलं जा हा ठीक जा तू भिया नको येते बाबा जा तू हा येते बाबा नमस्कार करतो बोला काय काम असा बाबा काय सांगतोय तुमका काल रात्री हे उशिरा दारू घेऊन दिले ऐकलंस काय गो दार उघड हा दार उघड दरवाजा उघड इला इला धीर धरा जरा अगं किती वेळ लायलाय दरवाजा उघडू शिरा पडली तुझ्या तोंडावरती हा? किती वेळ लायले दरवाजा उघडू हा किती वेळ लायले दरवाजा उघडू कित्या काय झाला कामा असत ना काय सर तुमच्यासारख्या रिकामी नाही असय मी होय होय माहितीय मोठा कामा परत त्याला मोठा इला बॅरिस्टरीन माका सांगता हो सर मध्येच काय वाचत रावला बाजूक राव अंतरून घालूचा नका जरा उठा सर बसा काय हो काय आवाज कोणी केलो शिरा पडांडे हे बघ आता माका काय कोणाक भेटाक ये ना या उद्या सकाळी बघतोय आता मी बिझी असले हा हो अरे जाऊन बघा कोणात आहे सर कोण असतला बघा बघा शिरा पडांडे त्याच्या तोंडात कोण असतोय कोण रे तो माहेर रेव हा कोण तो दरवाजो खटखटायचा हा अरे अंगात जर हिंमत आना
तर असं समोर ये. नाही तुझे तंगडे तोडले ना तर नावाचं ना आहे मी. माझं नाव काय? तुमका तुमचं नाव आठवणार ना. दुसऱ्यांची तंगड्यात उडूक चालली लागते, स्वतःची तंगड्यात जागा राहत का बघा. कोण रे तू? हा? कोणतरी अंदूक अंदूक दिसता. काय बंधू बंधू होय. कोण असा? हो देवचार असतो रे, देवचार. दरवाजो बंद करा आणि चला घरात लवकर. बंद करा दरवाजो. देवचार तो देवचार बंद करा. हिरा पडाय त्याच्या तोंडावरती. मी आपण रोखते मैसर्या त्याला हो तो देवचार असतो रे, देवचार. देवचा. रात्री अपरात्री तुम्ही दारू रसन त्यांच्या वाटेत नाही येतात ना, हो. हा त्याचीच कोण असतली ती. असं काय? सगळं ह्या तुमच्यामुळे झाला, तुमच्यामुळे. माझ्यामुळे झाला. आता मका उद्या चौकशी करूशी लागतली. चौकशी करून दिला तुम्ही. मग हे तू करून दिला उद्या काय तर. उद्या बघूया. आता ड्रॉप घ्या. आता ना देवचार असतो रे, देवचार. होय देवचार. बघते. देवचार तो देवचार. देवचार तो भागवचा लागताला. भागवचाच लागताला. होय होय. काय देऊ आले का? सांगते सांगते सगळं. मी सांगते सगळं. 5 केळी, 5 तुळशीपत्र आणि 1 पानाचं विडो. काय चूक झाली आहे ती मान्य करा, क्षमा मागा आणि त्याला सामील करून घ्या. ओके बाबा, तुम्ही सांगलाय ना तसाच होता. बरं बाबांनो, तुमची दक्षिणा किती झाली? तर आहे काय का थोडी झाली 100-200 रुपये. 100-200 रुपये. 100 म्हणजे 1 क्वार्टर घेतली. बघतोय हा. हो या संध्याकाळचा झाला तुझ्याकडचे पैसेच आहेत या. होय होय दिसतंय हा थांब. आणि हा सांगले तसाच करा. जाय तुम्ही. बोल, काय काम आहे तुझा? बाबा माझं नातू. काय झालं तुझ्या नातू बघ? तुका सगळा माहिती असा, मी काय सांगा. माका काय माहित असताना? काय म्हणजे माका सगळा माहिती आहे, पण मला तुझ्या तोंडात ऐकायचा काय झाला आता सांग. चैना नाही, पोटात अन्नाचो कण नाही, दिवस रात्र नुसतो मोबाईलात असता. कसा होताला त्याचा? होताला होताला सगळा चांगला होताला. अरे पण कसा? थांब. एक चूक झालेली आहे. कसली? अमावस्या तो मशानात फिरलो, अरे बाबाच्या, काय त्याच्या कपाळावर बसला. काय सांगते का? मी सांगते तसं कर. मेला आडी आईला बघ कसा माझा. काय हो काय? आवाज कोणी केलो? घेता
मी सांगते तसं कर. मशनात जा, 5 तुळशी पत्रा, पाच आंब्याची पाना घरात दिसत थंय. काय करतले या पुन्हा एक दिवो घे, तो पेटल, तुझ्या भोवती फिरल. जी काही चूक भूल झाली आहे ना त्याची क्षमा माग, त्याला सामील करून घे. मशान मध्ये मशाना देव दिसता. काय खरं नाही बाबा. रात्री हे उशिरा इले. सॉरी बाबा, काल रात्री हे घेऊन इले. मग की बाळायजर ओल्ड मग बाबा बड वाईज कळला हो. पण आमच्या नशिबात इतक्या हो, आमच्या नशिबात फक्त पाऊस ना हो. बघिरा काहीतरी काय बडबडतात. मुद्द्याचा कायदा बोला. एवढे झाड आहे त्या कोणाच्या कॅमेरा नवीन